मंडळी, मालवणी माणूस म्हणजे एक वेगळाच रसायन असा. जगाच्या पाठीवर कितीही पुढे गेलो तरी आपल्या आजा पंजनांनी बापाशी जे चालीरीती सांभाळण्यानं ते पुढे चालू त्याका धन्यता वाटता. आजच्या भागात आपण अशाच एका परंपरेबद्दल माहिती घेणार आहोत. तर मंडळी, सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आणि आजच्या भागात आपण चाललोय ब्राह्मण भोजन करायला. तर मी आता मागे राहिलोय, बाकीची मंडळी पुढे गेली आहेत. याआधी देखील आपण 2 व्हिडिओ बनवलेत ब्राह्मण भोजनाचे. दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम करतो. तर यावर्षी देखील एक वेगळा अनुभव असणार आहे. माणसं वेगळी असणार आहेत. आता भटजी काका वगैरे बघूया कोण असणार आहेत ते. तर मी या ठिकाणची तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. त्याचसोबत तुम्ही देखील आमच्या मालवणी मुलखात साजरी होणारी ही एक परंपरा ब्राह्मण भोजन याचा या व्हिडिओच्या माध्यमातून अनुभव घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक करा. त्याचसोबत चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मालवणी मुलखात सांभाळले जाणारे प्रथा परंपरा यांची माहिती तुमका या पुढेही आम्ही देत राहू. शांतपणे जर ऐकलास ना तर बघा पक्ष्यांचे आणि आवाज आपल्याला ऐकू येतील. जंगलात ना एकटा फिरायची मजा काय वेगळीच असा. पण आपल्याला माहीत असतात तर आता ह्या ठिकाणची आमका माहिती असतं त्याच्यामुळे आम्ही एकटे फिरू शकतो. पण नवीन जर कोणी इलो तर नक्की वाट वगैरे चुकतलो. असा भरपूर वेळा होता. म्हणजे आमच्या ह्या कार्यक्रमांक म्हणजे वाडवाळ आणि ब्राह्मण भोजन या अशा कार्यक्रमांक पाहुणे मंडळी वगैरे येतात. तर ते कधी वाट चुकले तर मग पुकारो वगैरे घालत असं यावचं लागतं. कारण इकडे खाली आमच्याकडे नेटवर्क वगैरे काहीच नाही. डोंगराच्या असा उताराक आणि व्हाळाच्या बाजूक असा आहे देवस्थान असा. पण मजा येता की रेग्युलर आपण बघितलं तर घराकडे वगैरे जेवतो, पण निसर्गाच्या सानिध्यात सर वनभोजन करूक एक वेगळीच मजा असा. बाकीची इतर सगळी मंडळी असतात ती पिकनिकला वगैरे आणि हिल स्टेशनला वगैरे जातात. पण आम्ही कोकणी माणसं, मालवणी माणसं असे ब्राह्मण भोजन, वाडवळ ह्या कार्यक्रमांच्या माध्यमातून जंगलात वनभोजन करण्याचा आनंद घेत असतो. ही वाट बघा, ही वाट 2 दिवसापूर्वीच साफसफाई केलेली असा. कारण इकडे आता कोणाचा जास्त येणं जाणं नसता. ज्यावेळी गुराढोरा होती जुन्या माणसांची तर त्यावेळी हे सर्व वाटे पूर्ण साफ असायचे. कारण गुरे राखणारी मंडळी सर्व आकडे आणि कोयता घेऊन ह्या वाटेंची साफसफाई करायची. पण आता जशी ट्रॅक्टर वगैरे इले, गुराढोरा कमी झाली तसा शान मिळणं आणि अशी जंगलातल्या वाटेंची साफसफाई होणं या आता पूर्ण दुर्मिळ होत चालला. या ठिकाणी आम्ही कोणतीही वृक्षतोड वगैरे करत नाही. त्याच्यामुळे देवाच्या नावानं का असं ना, पण या ठिकाणी जंगल राखीव ठेवलेला असा. आणि याच इकडे लागणारे जे म्हणजे जेवणासाठी लाकडं असतात ती ही जी अशी सुकलेली लाकडं असतात वाळलेली, ही लाकडं जमा करूनच इकडे जेवण बनवलं जातं. कोणतीही या नवीन झाडांची आणि जिवंत झाडांची तोड करत नाही आम्ही. तर आता आपण या ओढ्यातून वरती आपण ब्राह्मणदेवाच्या देवस्थानाकडे जातो. इकडे अमोल आणि आधीपासून येलेले असतात तर त्यांनी हे सगळं सामान आणलेलं या केळीची पानं, टोप आणि जेवणासाठी लागणारं सामान. आणि इकडे जेवण बनवणार आहोत. तर त्या ठिकाणची साफसफाई देखील केलेली असा. जेवण बनवण्यासाठी आपण इकडचं पाणी वापरत आलो. आणि या ठिकाणी ब्राह्मणदेवाचं स्थान. तर अजून भटजी काकांनी यायचे असत, अजून भरपूर मंडळी यायची असा. भटजी काका इल्यात आणि आता इकडे आम्ही जेवणाची तयारी सुरू केली आहे. इस्तव पेटवणं चालू असा.
तिकडे आधान ठेवलेला असं भातासाठी डाळ आणि ह्या टोपात काहीतरी उकडत ठेवतो प्रशांत. हा खीर शिजवण्याचं काम. आणि आगीचा डिपार्टमेंट हा प्रशांत नाटळकर. आणि बाकी सर्व मंडळी आता इकडे एक एक जमा होतात. चिंदरकर आणि गोठणकर देखील येतात आणि अमोल तिकडनं तामान लावलेले टोप घेऊन येतात. हे आता सर्व सामान सगळं घेऊन इकडे जेवणाचा एक पूर्वतयारी करून आपण पूजेच्या ठिकाणी जातलो. पहिल्यांदा इकडे आपण आता खिरीची तयारी करतो. इकडे डाळ उकडत ठेवलेली असा आणि भाताक आधान ठेवलेला असा. मस्त अशी रानात जेवण करूची मजा वेगळीच असते आणि त्याची चव पण एक वेगळीच लागतात. म्हणून मालवणी माणूस किंवा कोकणी माणूस गावातली जी सर्व लोक असतात ना ती अशी वर्षातून एकदा वार्षिक कार्यक्रम असो करतातच. एक विरंगुळा आणि एक वेगळा अनुभव आपल्यात हो बघूक मिळता. आणि त्यासोबत देवाचा कार्य देखील होता. हो खीर आपली रेडी झाली आहे एकदम पटकन इन्स्टंट 10 मिनिटामध्ये होय ना. आणि इकडे अजून प्रिपरेशन चालू असा. टोमॅटो मिरची बटाटी भाजीची तयारी. खीरचे हेल्पर असत प्रशांत. आणि सोलकडी इकडे कोकमा भिजत टाकलेली असत. व्हायचंच घेतो होय तेवढंच. नैवेद्य दाखवायचं. खीर आपली तयार झाली इकडे आणि नॅचरल फ्रीज मध्ये आपण ठेवलं. पाणी असं थंड. इकडे थोडंसं जरा गारवसाठी ठेवलेली असं. आणि इकडे आता आपण भाजीची तयारी करतो. एकदम जनशताब्दीच्या स्पीडने काम चालू असतं. तिकडे डाळीमध्ये आपण मिरची वगैरे सगळं टाकून ठेवला उकडलेली असं. आणि इकडे आता फोडणीची तयारी. आणि ही फोडणी डायरेक्ट त्या डाळीमध्ये टाकणार जी आपण उकडत ठेवलेली असते. ही एक वेगळी स्टाईल असा आणि खास भटजी काकांची स्टाईल. तर यामुळे एक वेगळी चव येतात. तर तो बघतो फास्ट क्विकली म्हणजे पटापट आपली इकडे खीर रेडी झाली आहे. इकडे भाताक आधान ठेवलेला असा. थोड्या वेळात भात पण रेडी होईल. तिकडे डाळ पण रेडी झालेली असा. हे आपण भाजी करतो ना मी डाळीचा सांगितलंय. थोडीशी जरा चूक झाली. ही भाजीची तयारी असा. डाळीची अजून फोडणी बाकी असा. तरी मी विचार करत होते म्हटलं आपण याच्यात आता मसाला टाकलो ना थोडस. म्हटलं डाळीक मसाला नाही आपण टाकत. सॉरी चूक झाली. आणि आता फायनली आपली बटाटी. पहिल्या टोपामध्ये डाळ दुसऱ्या टोपामध्ये भाजी. इकडे भात आणि सोलकडीची तयारी. तर कोथिंबीर मिरची या सगळ्या चिरणं चालू असा. आणि प्रशांतने इकडे कोकमात ह्या तांब्यामध्ये भिजत टाकलेलं. आगोळ पिळीत राहायचं. आता डाळीच्या फोडणीची तयारी चालू असा. इकडे डाळ आपण उकडून घेतली. त्याच्यामध्ये मिरची टोमॅटो वगैरे सर्व टाकला. आणि फोडणी आपण वेगळी हे करतो देतो. त्याच्यासाठीचं तेल मोहरी हे सर्व फोडणीची तयारी. आणि ह्या फोडणीच्या चवीचं एक वेगळीच चव असता तुपाने. आणि तिकडे प्रशांत खोबरा किसता डाळीसाठी आणि सोलकडीसाठी. कढीपत्ता फोडणीचा सुगंध येईल. आणि तिकडे भाजी एकदम 3 डिपार्टमेंटवर एकदम युद्ध पातळीवर भटजी काका काम करतात. जवळपास माझ्या मते आता पाऊण तास झालो. आणि आमचं जेवण ऑलमोस्ट रेडी झाला. नैवेद्य मागच्या वर्षी नैवेद्य ना वाडी आणि नैवेद्य याच्यामधलो फरक माका मागच्या वर्षी कळलो. वाडी म्हटल्यानंतर तुम्ही घरी घेऊन जातात ती वाडी. हा देवाच्या पुढे असते पण नैवेद्य. तिथून गेल्यानंतर तुमच्या बसते ह्या वाडीत त्या वाडीत असं तसं. ओके ती आता याच्यामध्ये इकडे मिक्स झाली. डाळ आपली रेडी. नैवेद्य आपल्या ठिकाणी आता तयार झालेलो असा. आणि तिकडे हेमंत काका आणि प्रल्हाद काका पूजेची तयारी करतात. तर आपण आता पूजेच्या ठिकाणी जाऊया. जेवणातल्या सगळ्यात शेवटचा आयटम आणि एकदम इम्पॉर्टंट सोलकढी. तर आपण ती कोकमा असत ती भिजत टाकलेली मगाशी. आणि इकडे मिरची त्याच्यानंतर कोथिंबीर या सर्व रेडी करून ठेवला कटिंग करून. आणि अजून पण कटिंग करूनचा आमचा चालू आहे गुळ वगैरे. तर आता बघूया ही आपण इन्स्टंट कशी बनवतो. मागच्या ब्राह्मण भोजनाच्या भागामध्ये आपण आंब्याचा लोणचा केलेला. तू होतस का प्रशांत? नव्हतंच ना. आंब्याचा लोणचा एक नंबर सही सॉलिड झालेला. आम्ही भाजी कमी खाली बटाट्याची पण आंब्याचा लोणचा खाल्ला. भटजी काका स्पेशल रेसिपी.
पाणी दे. सोलकढी सगळ्यात महत्वाचं आहे. पाणी पाणी आण, पाणी आण, ओत पाणी, ओत पाणी. आपल्याकडे असं भरपूर पाणी आहे. काय बघा, भरपूर पाणी आहे आपल्याकडे इकडे. अजून 2 तांबे होत. जेवणाची सर्व तयारी झाली नैवेद्याची. आणि आता ह्या दगडातून आपण चाललो ब्राह्मण देवाच्या मूळ स्थानाकडे. तर इकडे आता पूजेची तयारी सुरू झालेली असा. आणि ब्राह्मण देवतेची पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवून गाराणं वगैरे घालून मग आपण तो नैवेद्य ग्रहण करतलो खाली. तर आज पूजेक बसल्यात प्रल्हाद काका, मागच्या वर्षी बसलेले दादा आणि अमोल, हेमंत काका हे सर्वजण त्यांना मदत करतात. देवानाम कवय पार्थिवा सह देवाय दग्न समानस्य मानो दिव्य देवा वसमो दीर्घमायु. हात जोडायचे. वरद मूर्तयन महाश्रीमन महागणाधिपतये नमो नमः. तांदूळ ब्राह्मण देवता आपण येतात पुगे सगळ्यांना पाणी घाल. परी खायची येतात पुगे परत आंबूल गुळ टाकून होय तो येतो होतो येतात पुगे सगळ्यांवरती होय सगळीकडे खाली होय होय नको. महा पाण्यावरचा ठिकाणदार महापुरुष ब्राह्मण देवता जन्मवन्म पाडागरची शिरगावची ग्रामदेवता श्री पावणाई गोमेश्वर कामेश्वर देवता जन्मवन्म पाडागरची गिराव देवी येतात पुगे फलताम. तसा ते नाटळकरांच्या घरची कुलदेवता, घरचा आकार घरचा ब्राह्मण वशिक निर्भोषी येतात. तसा मूळ पुरुष देवता जन्मवन्म पाणवठा अर्थ ठिकाणदार जाळाचा आकार जाळाचा ब्राह्मण देवता जन्मवन्म ठिकाणदार महापुरुष ब्राह्मण देवता जन्मवन्म जलदेवता जन्मवन्म. हात जोडे येतात पुगे फलतांबूल नारिकेल फलम समर्पयामि नमस्काరం सर्वेभ्यो देवेभ्यो वरमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. आसनार्थ अक्षतां समर्पयामि. 5 पाणीला चाफ्याच्या फुला. तर आता पूजा संपन्न झालेली असा आणि आता गाराणा घालतलो. आणि त्याच्यानंतर मग ह्या आमच्या स्थानाकडे इतर मंडळी देखील त्यांचे नवस वगैरे बोलतात. नारळ वगैरे त्यांचं मानाचं असता. तर ते नारळ वगैरे सर्व अर्पण करून मग आपण खाली नैवेद्य काढू जातलो. जय देव बाबा देव स्वामी समर्थ गणपती सिद्धदेव समर्थ सद्गुरू वंदन करून हात जोडा. याच पण सगळे नाटककर सहकुटुंब सहपरिवार बालगोपाल या वाडीत असलेले सगळे जमीनदार आणि आधी याचप्रमाणे हे नाटक कुटुंबीय वर्षातून एकदा इथल्या पाण्याउठा इथल्या ठिकाणदाराकडे इथल्या महापुरुषाकडे इथल्या जाळ्याचा आकार जाळ्याच्या ब्राह्मणाची पाण्याउठा करा पाण्यावरती या महापुरुषाकडे दोघं प्रतिवर्तिक प्रमाणात ब्राह्मण भोजन समाराधना जी काय करतात त्याचप्रमाणे सर्व एकत्र येऊन एक मत एक विचार येऊन या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे इथे मुंबई सर्वांचे एक विचार एक मत घेऊन या ठिकाणी सर्व नाटक कुटुंबीय साराबाद ब्राह्मण समाराधना करतात. यात करत असवे आज शिरगावची डावरी उमकतू पावणा गोमेश्वर कामेश्वर त्यात पाडागरची गिरावळ देवी यात नाटक कुटुंबियांची घरची घरकत घरचा कुळाचार आकार ब्राह्मण वशिक निर्भोषी त्यांचे असलेले वाडवडील अधिक या इथल्या वाडीचा इथल्या ठिकाणदार इथला महापुरुष ब्राह्मण दैवत तुला आसरांचा ते या ठिकाणी तेल कुघळत त्यांच्याकडे आसरण जाळाचा आकार जाळाचा ब्राह्मण त्या जाळ्याच्या ब्राह्मणाने विड्या ठेवलेला पाण्या उठाकर ब्राह्मणाने विड्या ठेवलेला आहे. त्यात आसरांचा तेल कुघळत त्यांच्याकडे तुमचा मान काढलेला आहे. काढलेला मान मान्य करून घेऊन अधिक इथल्या ठिकाणदार इथल्या महापुरुष ब्राह्मणी कृपादृष्टी त्यात वाडीत त्यांची झाडे पळी या ठिकाणात फिरणार सवर्ण कळत न पडते अज्ञानपण चुकबिकी तू गायंगाचं पाया घालून त्यात इथे आले सगळे जे आहेत नाटक कुटुंबीय अधिक आम्ही अधिक चिंदरकर हे आपली सेवा गोठणकर या ठिकाणी आलेले आहे. त्यांनी आपली तुमची सेवा केली ह्याच्यात कोणाच्या कळत न पडत चुकबिकी तू गायंगाचं पाया खाली घालून ठेवून तू महापुरुष ब्राह्मण सर्व कुटुंबियांक नाटक करून वार्षिक सालाबाद करून घे. त्यात पण उद्या देणं घेणं देणं तो देणारा घेणार तिथला खुनी त्या जो खुनी तो आपला जे काय भक्ष्यपूजा देणं तो घेणार त्या गतीत पण ती मर्यादा उभी करून तू महापुरुष बरोबर वार्षिक मर्यादा करून घे. सुखेला संभाकर आखंडा कर तू कन्या क्षमा कर. होय महाराज. ब्राह्मण देवाचं स्थान आहे ते छोटंसं पाषाण आहे. त्याच्यानंतर इथे सर्व पूजा वगैरे केली आहे. अगरबत्ती दिवाबत्ती आणि प्रसाद वगैरे सर्व ठेवलेलं आहे. ही देखील गणेश पूजा आहे आणि इथे आंब्याच्या पानांची देखील पूजा केलेली आहे. तर असा हा पूर्ण ब्राह्मण भोजनाचा कार्यक्रम आहे. आता याच्यानंतर मग आपण नैवेद्य दाखवणार आहोत आणि मग इथेच हा जो आपला खाली इथे व्हाळ आहे या व्हाळाच्या इथेच आपण जेवणार आहोत.
तर आता नैवेद्य दाखवण्याचंच काम चालू आहे आणि नैवेद्य दाखवल्यानंतर मग इकडे सर्व मंडळी आता जेवायला बसणार आहे. भोजन करणार. जेवतले पोटात कावळे वराडतात ना. सगळ्यांच्या पोटात कावळे वराडतात. प्रत्येक एक एक जागा पकडल्याने या सगळ्यांनी. भटजी काका आता जेवक बसल्यात आणि अजून आता म्हणजे नैवेद्य वगैरे काम झालेलं असं दाखवून वगैरे. तर आता मी एकत्र ते जमा करून ठेवतो. तर आता इकडे सर्व मंडळी त्यांना एक एक देणार आणि गायची वाडी वगैरे ती घेऊन जाणार नैवेद्य. आणि हे गोठणकर काका त्याच्यानंतर चिंदरकर ही सर्व मंडळी असतात. तर त्यांचा देखील या कार्यक्रमात खास आग्रहाचं आमंत्रण असतं. तर आता या दगडामध्ये सगळेजण बसतात साफसफाई करून. हैसर जेवणाचं म्हणजे एक मोठा टास्क असं म्हणजे या दगडांमध्ये कशी जागाशी खोपची बघून बसायचा लागता. सर आता आमच्या आता सेल्फ सर्व्हिस असा सगळे सर टोप आम्ही समोर घेतलेत. डाळ भात आमल्या भात घाल जरासं वाईट जरासं भात घाल जरासं वाईट घाल. भात झाला डाळ सर 2 in 1 चमचा डाळ आणि सोलकडीसाठी एकच. हे खीर घाल ना प्रशांत. हे जेव रे खीर जाऊ द्या. ओके चमचं चांगलं किती जरा चमचा होतो चांगला. अरे खीर लय उरतली या. मी खाईन ना. आणि अकडे सोलकडे स्पेशल करटेत ठेवलेली असा. खीर आणि डाळ मिक्स झाली. चला आता जोक देतो. फायनली आता ब्राह्मण भोजनाचा कार्यक्रम झालेला असा आणि सर्व आम्ही टोप वगैरे घेऊन आता घरात चाललो. सगळे पाहुणे मंडळ काय नाही हा ओके तिकडे घराकडे हा गुगल पे करणार. ओके ॲडव्हान्स आता नवीन त्याचं सगळं सामान टोप वगैरे काय आणलेला आता घेऊन आताच चाललो. आणि इकडून पण रस्ता होता प्रथमेश तिकडून जातो शॉर्टकटने आणि आम्ही अकडनं जंगलात ना आमल्याचं डाळीचं टोप घे बसा नको सर जेवण जड झाला. तर मंडळी सुवर्ण कोकणचा ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं तर आमका कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ एक लाईक करा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करूक विसरा नको. आणि ज्यावेळी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करता असतं त्यावेळी चॅनलच्या पुढची बेल आयकॉन देखील प्रेस करा जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमका लगेच मिळतील. तर चला भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यावा.